Good morning, everybody, and welcome to this energetic morning. Hope everyone is energetic. Okay, so uh, yes, no problem. Good morning, everyone, and just मला असं वाटते मध्ये काही दिवसांचा गॅप झालेला आहे. आपण मागच्या आठवड्यात ॲटॉमिक स्ट्रक्चर ऑफ ॲटम हा टॉपिक चॅप्टर आपण सुरू केलाय. पण मध्ये थोडासा गॅप झाला आणि त्याच्यानंतर परत आज आपण कंटिन्यू करत आहोत. असो, मागच्या आठवड्यामध्ये आपण स्ट्रक्चर ऑफ ॲटम चॅप्टर डिस्कस केलं आणि त्याच्यामध्ये आपण डिस्कस केलं ॲटम इज मेड अप ऑफ protons, neutrons, and electrons. These are called subatomic particles. Faraday is the first scientist who stated that matter is electrical in nature. Journey began over there. Journey उसी टाइम शुरू हुआ. फिर after the Faraday proposed that matter is electrical in nature, J.J. Thomson, Goldstein, Rutherford, Chadwick, these are the scientists who started discovering the particle, which particles are present in the atom, how they are present in the atom, because of which matter is electrical in nature. Journey began. J.J. Thomson discovered electrons, Rutherford and Goldstein discovered protons, and then Chadwick discovered the neutrons. The journey begins, and finally we comes to know that proton, neutrons, and electrons are called fundamental particles of an atom. So journey begins over there. Then next question arises, how these particles are held together in atom. Atom के अंदर ॲटमच्या मध्ये प्रोटॉन्स, न्यूट्रॉन्स, इलेक्ट्रॉन्स कसे ठेवलेले असतात, कसे असतात, कशी रचना असते ती, and that is nothing but the atomic models. So तो जर्नी त्या ठिकाणी सुरू झाला आणि मग आपल्या समोर काही ॲटॉमिक मॉडेल्स आपल्या समोर येतात. वेगवेगळे सायंटिस्ट आपापल्या पद्धतीने ते ॲटॉमिक मॉडेल आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतात. त्यापैकी काही नोटेबल सायंटिस्ट म्हणजे जे थॉम्सनचं ॲटॉमिक मॉडेल, त्याच्यानंतर येतं रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल, नंतर बोर्स ॲटॉमिक मॉडेल आणि क्वांटम मेकॅनिकल मॉडेल. हे 4 ॲटॉमिक मॉडेल आपण डिस्कस करतो या चॅप्टरमध्ये या टॉपिक. ठीक आहे. खरं तर वेगवेगळ्या सायंटिस्टने त्या ठिकाणी कॉन्ट्रिब्युशन केलेलं आहे. मेनी सायंटिस्ट फ्रॉम द डिफरंट पार्ट्स ऑफ द वर्ल्ड included in this developing the structure of atom. Among them, these were the notable scientists. जे आता मी तुम्हाला सांगितले नोटेबल सायंटिस्ट. मागच्या आठवड्यात आपण जे थॉम्सन ॲटॉमिक मॉडेल पाहिलं विथ इट्स लॅक्युनाज. नंतर मग आपण बोर्स ॲटॉमिक मॉडेल पाहिलं. बोर्स ॲटॉमिक मॉडेल मध्ये बोरचा एक्सपेरिमेंट पाहिला. बोरच्या एक्सपेरिमेंट बरोबर बोर्डने काही कन्क्लुजन्स काढले. त्या कन्क्लुजनच्या आधारावरती एक ॲटॉमिक मॉडेल मांडलं आणि त्याचे ड्रॉबॅक्स काय होते हे पण आपण त्यामध्ये डिस्कस केलं. जे थॉम्सन ॲटॉमिक मॉडेलचे ड्रॉबॅक्स होते, बोर्स ॲटॉमिक मॉडेलचे ड्रॉबॅक्स होते, म्हणून आपण तिसऱ्या ॲटॉमिक मॉडेलला आपल्याला मूव्ह करायचं, बोर ॲटॉमिक मॉडेल, आणि नंतर मग क्वांटम मेकॅनिकल मॉडेल. पण बोर्स ॲटॉमिक मॉडेलला जात असताना सायन्समध्ये इतर ठिकाणी काही डेव्हलपमेंट होतात. जसं रुदरफोर्डने काय एक्सपेरिमेंट केला होता, रुदरफोर्डने एक्सपेरिमेंट केला होता की ही बॉम्बार्डेड अल्फा रेडिएशन्स विथ गोल्ड फॉइल. गोल्ड फॉइलवरती अल्फा रेडिएशन्स बॉम्बार्ड केले होते आणि त्याचे ऑब्झर्वेशन्स केले होते. आणि याचा अर्थ असा आहे की रुदरफोर्डचा एक्सपेरिमेंट येण्याच्या अगोदर अल्फा, बीटा, गॅमा रेडिएशन्स यावे लागतात, त्यांची डिस्कवरी व्हावी लागते, रेडिओ ऍक्टिव्हिटी डिस्कवर व्हावी लागते आणि मग त्या आधारावरती रुदरफोर्ड आपले एक्सपेरिमेंट तयार करतो. तसंच बोर्स ॲटॉमिक मॉडेल, बोर हा सायंटिस्ट रुदरफोर्ड बरोबर काम करत होता आणि रुदरफोर्डच्या ॲटॉमिक मॉडेलवरती टीका झाल्यानंतर तो त्यांच्यापासून वेगळा झाला आणि मग त्याने आपलं स्वतःचं ॲटॉमिक मॉडेल डेव्हलप करायला सुरुवात केली. मीनवाईल मधल्या काळामध्ये सायन्सच्या इतर काही क्षेत्रामध्ये काही डेव्हलपमेंट झाली, काही नवीन शोध लागले आणि ते म्हणून महत्वाचे होते. त्यापैकी सगळ्यात पहिला म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स. त्यापैकी पहिला म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स. तो डिस्कवरी ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स हॅज लेड द फाउंडेशन ऑफ बोर्स ॲटॉमिक मॉडेल. आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स काय असतात पाहिलं मागच्या वेळेला. इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स इज द कॉम्बिनेशन ऑफ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड विच आर परपेंडिक्युलर टू इच अदर अँड दे आर propagates in a direction or propagates towards. मग ते जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचे जनरल कॅरेक्टरिस्टिक्स आपण पाहिले. आपण मॅटर ड्युअलिटी नावाचा कॉन्सेप्ट आपण पाहिला. मॅटर ड्युअलिटी, क्वांटम
थेअरी नावाची एक थेअरी येते, क्वांटम सायन्स येतं, क्वांटम फिजिक्स येतं. त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की मॅटर हॅज अ ड्युअल नेचर. मॅटर एक्झिस्ट इन अ पार्टिक्युलेट नेचर ऍज वेल एज मॅटर एक्झिस्ट इन वेव्ह नेचर. पार्टिक्युलेट अँड वेव्ह नेचर दोन्ही फॉर्म मध्ये ते एक्झिस्ट होतं. मग आता पार्टिक्युलेट फॉर्म काय आणि वेव्ह फॉर्म काय हे आपण दोन्ही मागच्या वेळेस पाहिलं होतं. फॉर एक्झाम्पल मी इलेक्ट्रॉनचं एक्झाम्पल दिलं होतं की इलेक्ट्रॉन हा फार लहान पार्टिकल आहे, पण त्याची वेव्ह असते. म्हणजे इलेक्ट्रॉन हा वेव्ह फॉर्म मध्ये पण नसतो आणि पार्टिकल फॉर्म मध्ये पण असतो. पण जर मास लहान असेल तर त्याची वेव्हलेंथ मोठी असते, की दॅट इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू वेव्हलेंथ इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू मास, असा एक कॉन्सेप्ट आहे. तो पण आपण पुढे पाहू आपण क्वांटम थिअरीमध्ये. पण मग इलेक्ट्रॉन खूप स्मॉल पार्टिकल आहे आणि त्यामुळे त्याचं वेव्ह ही फार मोठी आहे, वेव्हलेंथ फार मोठी आहे. म्हणून इलेक्ट्रॉनची वेव्हलेंथ कॅच करता येते, पकडता येते. आणि इतर पार्टिकल आपण स्वतः पण एक माणूस पण कदाचित असाच बिहेव करतो, पण माणसाचं मॅटर म्हणजे माणूस मोठा आहे आणि त्याची जी वेव्ह आहे ती खूप लहान असते, त्यामुळे ती कॅच करणं परत अवघड जातं. असं त्यामुळे लार्जर द मास स्मॉलर इज द वेव्हलेंथ अँड स्मॉलर इज द पार्टिकल लार्जर इज द वेव्हलेंथ. ही अशी थिअरी त्या ह्याच्यामध्ये मांडली जाते आणि त्या थिअरीनुसार तो कॉन्सेप्ट पुढे जातो. ही एक डिस्कवरी मधल्या काळात त्याच्यामध्ये. स्पेक्ट्रमची डिस्कवरी पण मी तुम्हाला सांगितलं की स्पेक्ट्रम played a very important role while deriving the structure of an atom. Spectrum. आता स्पेक्ट्रम म्हणजे काय असतो? तो कलर्ड बँड ऑफ लाईट इज कॉल्ड एज अ स्पेक्ट्रम. रे ऑफ लाईट व्हेन एव्हर passes through the prism, आपण पाहिलं मागच्या वेळेला की रे ऑफ लाईट when passes through the prism, that is nothing but a spectrum. So this is the ray of light. This ray of light is passed through the prism, and here light is split into different color wavelength, and this is, you can say, colored band is called as a spectrum. हा जो काय कलर्ड बँड आहे त्याला आपण स्पेक्ट्रम असं म्हणतो. सो दिस इज स्पेक्ट्रम. सो आपल्याला या ठिकाणी स्पेक्ट्रम मिळतो. सो हा प्रिझम याच्यामध्ये आपण ज्यावेळेस व्हाईट लाईट और रे ऑफ लाईट आपण पास करतो, प्रिझम हॅज द कॅपॅसिटी टू डिफरन्शिएट ऑल दिस वेव्हलेंथ अँड कलर्स आर नथिंग बट डिफरंट लाईट ऑफ डिफरंट वेव्हलेंथ. प्रत्येक कलरची आपली एक पर्टिक्युलर वेव्हलेंथ आहे. ते सगळ्या वेव्हलेंथ हा प्रिझम वेगळी करतो, त्याला आपण स्पेक्ट्रम असं म्हणतो. आता लास्ट लेक्चरमध्ये हे पण पाहिलं आपण, हे जे स्पेक्ट्रम आहे दोन प्रकारचा असतो. एक ऍब्झॉर्प्शन स्पेक्ट्रम आणि एक इमिशन स्पेक्ट्रम. दिस इज, यू कॅन से, ऍब्झॉर्प्शन स्पेक्ट्रम. आणि दुसरा पाहिला आपण इमिशन स्पेक्ट्रम. ओके, इमिशन स्पेक्ट्रम. तर ऍब्झॉर्प्शन स्पेक्ट्रम आणि इमिशन स्पेक्ट्रम हे दोन वेगळे असतात. इमिशन स्पेक्ट्रम मी तुम्हाला सांगितलं की समजा एखाद्या वस्तूवरती जर लाईट पडली, सम पार्ट ऑफ दॅट लाईट इज ऍब्सॉर्ब, सम पार्ट ऑफ दॅट लाईट इज ऍब्सॉर्ब, अँड मग त्यातल्या ऍटम्स, त्यातले इलेक्ट्रॉन्स वगैरे एक्साइटेड स्टेटला जातात. अँड व्हाईल कमिंग टू द ग्राउंड स्टेट ते परत ती एनर्जी देतात. म्हणजे जेवढी एनर्जी ऍब्सॉर्ब केली होती तेवढी एनर्जी परत ते रिफ्लेक्ट करतात. आणि ती जी एनर्जी असते त्याचा जो काही स्पेक्ट्रम येतो तो म्हणजे इमिशन स्पेक्ट्रम आहे. तो आपण पाहिला. इथं जी काय लाईट पडेल त्याचा किती पार्ट ऍब्सॉर्ब झाला त्याचा जो स्पेक्ट्रम असतो त्याला पण ऍब्सॉर्प्शन स्पेक्ट्रम असतो. दोन प्रकारचे मेन स्पेक्ट्रम असतात, ऍब्सॉर्प्शन आणि इमिशन स्पेक्ट्रम. ह्याच्यामध्ये इमिशन स्पेक्ट्रमचा फार मोठा रोल आहे व्हाईल डिरायव्हिंग द स्ट्रक्चर ऑफ एन ॲटम. इमिशन स्पेक्ट्रम हे फार मोठा रोल प्ले केलेला आहे. तोही आपण लास्ट लेक्चर मध्ये पाहिला. ठीक आहे. अजून याच्यामध्ये दोन थिअरीज आहेत. मला वाटतं लास्ट लेक्चर मध्ये बोर ॲटॉमिक मॉडेलचे पॉस्टुलेट्स मी तुम्हाला सांगितले होते, परंतु त्याच्या अगोदर अजून दोन डिस्कवरीज आहेत. त्या डिस्कवरीजचा वापर आपल्याला बोर ॲटॉमिक मॉडेलच्या मेरिट्स मध्ये होतो किंवा त्यांनी करून घेतलेला आहे. त्यामुळे ते आपण पाहूया. म्हणजे the discoveries, parallel discoveries in science which laid the foundation of Bohr's atomic model. त्याच्यामध्ये लक्षात घ्या, नंबर 1 that is duality of matter. Duality of matter पहिली. दुसरं जे आहे duality of matter नंतर that is the electromagnetic radiations. Electromagnetic radiations and their characteristics. तिसरा त्याला आपण म्हणतो स्पेक्ट्रम. चौथा दॅट इज, यू कॅन से, क्वांटम थिअरी. स्पेक्ट्रम मध्येच आपण स्पेक्ट्रल लाईन्स घेऊयात आपण, स्पेक्ट्रल लाईन्स. आणि पाचवा क्वांटम थिअरी. क्वांटम थिअरी लक्षात. हे सगळे डिस्कवरीज, ऑल दिस डिस्कवरीज हेल्प टू डेव्हलप बोर्स ॲटॉमिक मॉडेल. म्हणजे कदाचित जर ह्या डिस्कवरी झाल्या नसत्या तर बोर्स ॲटॉमिक मॉडेल आलं नसतं. ह्या डिस्कवरीजमुळेच बोर्स ॲटॉमिक मॉडेल येतं. पहिली कुठली झाली तर ड्युअलिटी ऑफ मॅटर. मी सांगितलं की मॅटर एक्झिस्ट इन बोथ वेव्ह फॉर्म एज वेल एज पार्टिकल फॉर्म. दुसरी इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनची डिस्कवरी. हाय फ्रिक्वेन्सी ऑल्टरनेटिंग करंट emits the energy in the form of radiations. High frequency alternating current emits the energy in the form of radiations, and these radiations are nothing but the electromagnetic radiations. आज आपले मोबाईल ज्या प्रिन्सिपल वरती काम करतात ते म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनच्या प्रिन्सिपल वरती हे काम करतात.
मोबाईल काम करतात. तर हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स त्यावेळेला फाइंड आउट केले गेले. त्याची कॅरेक्टर्स पाहिला आपण. इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स आर कॅरेक्टराइज्ड बाय वेव्हलेंथ लॅम्बडा, frequency mu, then amplitude, then velocity, wave number. हे सगळे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन कॅरेक्टराइज करण्याचे पॉइंट्स आपण पाहिले. स्पेक्ट्रम बद्दल मी सांगितलं की स्पेक्ट्रम इज अ कलर बँड ऑफ लाईट अँड दॅट प्रिझम हॅज द कॅपॅसिटी टू शो द स्पेक्ट्रम. Even gratitude has a tendency to show the spectrum again. So spectrums are of two types: absorption spectrum and emission spectrum, and these also contribute a lot in developing the structure. Spectral lines and quantum theory. These two topics we need to discuss in order to go to the Bohr's atomic model. Spectral lines. लायमन आणि बाल्मर नावाचे सायंटिस्ट होते, बरेचसे सायंटिस्ट होते म्हणजे, आणि या सायंटिस्ट काही एक्सपेरिमेंट करत होते स्पेक्ट्रल लाईन्स होते. आणि विशेषतः हायड्रोजन हा सगळ्यात छोटा ॲटम आहे आणि हायड्रोजनच्या स्पेक्ट्रल लाईनचा ते स्टडी करत होते. आणि थोडंसं समजून घ्या, बुक मध्ये वेगळं आहे लक्षात घ्या. सो दिस इज यू कॅन से स्ट्रक्चर ऑफ ॲटम, न्यूक्लियस, अँड दिस इज द सेल सबसेल इमेज इलेक्ट्रॉन रिवॉल्व. हायड्रोजनचा जो विचार केला तर हायड्रोजन मध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे, तो फर्स्ट 1s मध्येच असतो. सो दिस इलेक्ट्रॉन इज प्रेझेंट इन 1s. आता या हायड्रोजन वरती जर समजा लाईट पडला, लाईट इन्सिडेंट झाला, सो दिस इलेक्ट्रॉन ऍब्सॉर्ब एनर्जी अँड गोज टू एक्साइटेड स्टेट. हा इलेक्ट्रॉन इथे जातो, इलेक्ट्रॉन गोज टू एक्साइटेड स्टेट. 1 सेकंड बघा, या ऍटम वरती जर लाईट इन्सिडेंट झाला, लाईट जर पडला, तर हा इलेक्ट्रॉन एनर्जी ऍब्सॉर्ब करतो, त्या लाईट मध्ये एनर्जी ऍब्सॉर्ब करतो आणि तो नेक्स्ट ऑर्बिटला जातो. सो द इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन लोअर ऑर्बिटल गोज टू नेक्स्ट हायर ऑर्बिट, आणि ह्याला आपण म्हणतो एक्साइटेड स्टेट असं म्हणतो. एक्साइटेड स्टेट असं म्हणतो. आणि मग ही जी एक्साइटेड स्टेट आहे, परत हा इलेक्ट्रॉन ही ग्राउंड स्टेट झाली, एक्साइटेड स्टेट झाली. म्हणजे इलेक्ट्रॉन मूळचा ज्या शेल किंवा ज्या सबस्टन्स मध्ये होता त्याला आपण ग्राउंड स्टेट म्हणतो, आणि एनर्जी पडल्यामुळे त्याने एनर्जी ऍब्सॉर्ब केली आणि तो वरच्या लेवलला गेला, वरच्या शेल मध्ये गेला, त्याला आपण एक्साइटेड स्टेट असं म्हणतो. आता हा पुन्हा इलेक्ट्रॉन ज्यावेळेला इथं येतो त्यावेळेस जेवढी एनर्जी त्याने ऍब्सॉर्ब केली तो एनर्जी तो इमिट करतो, तेवढी एनर्जी इमिट करतो. मग ह्याचा जो स्पेक्ट्रम घेतला हा झाला इमिशन स्पेक्ट्रम. कारण त्या इलेक्ट्रॉननी त्याच्यावरती जी काही एनर्जी पडली किंवा त्या ॲटमला आपण जेव्हा हीट केलं आहे की नाही, आपण बघा आपल्या घरामध्ये पण लोखंडाचा पीस वगैरे आपण गरम करतो, म्हणजे भांडी, इव्हन स्वयंपाक करत असताना आपण भांडी गरम करतो, भांडी गरम होतात लोखंडाची. गरम झाल्यानंतर ते रेडिश दिसतात, ब्ल्यूइश कलरचे दिसतात, कारण त्याच्यातून ती लाईट रिफ्लेक्ट होत असते. म्हणजे आपण जेव्हा त्याला हीट करतो त्या लाईटचा, त्या एनर्जीचा पार्ट त्याने ऍब्सॉर्ब केलेला असतो आणि पुन्हा तो इमिट केलेला असतो. तर त्या ठिकाणी इथं पण असंच होतं की एनर्जी इथं इन्सिडेंट झाली, ती एनर्जी याच्यावरती पडली, ती एनर्जी मुळे हा इलेक्ट्रॉन एक्साइटेड स्टेट मध्ये गेला. इलेक्ट्रॉन पुन्हा खाली येत असताना, ग्राउंड स्टेटला येत असताना ती एनर्जी तो इमिट करतो, आणि ती एनर्जी प्रिझम मधून पाठवली, आपण प्रिझम मधून पाठवली तर इकडं परत आपल्याला बँड मिळतो, कलर बँड मिळतो, त्याला आपण स्पेक्ट्रम असं म्हणतो. हा झाला इमिशन स्पेक्ट्रम. का तर इलेक्ट्रॉननी एनर्जी ऍब्सॉर्ब केली आणि पुन्हा ती इमिट केली, आणि म्हणून त्याला आपण इमिशन स्पेक्ट्रम असं म्हणतो. आणि ही एक्साइटेड स्टेट आहे. आता हा इलेक्ट्रॉन सपोज दिस द फर्स्ट सेल, सेकंड सेल, नंतर इथं असणारे थर्ड सेल, ओके, त्यानंतर असणारे फोर्थ सेल. हा इलेक्ट्रॉनला किती एनर्जी मिळाली त्याच्यावरती डिपेंड आहे. इलेक्ट्रॉन फर्स्ट सेल मधून सेकंड मध्ये जाणार का, फर्स्ट मध्ये थर्ड मध्ये जाणार, फर्स्ट मधून फोर्थ मध्ये जाणार, असा. आणि आपण असं गृहीत धरलं की सेकंड मध्ये जातो, सेकंड मध्ये परत पाहिलं जातो, तर ह्याची एनर्जी वेगळी आहे, हो की नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता इथून इथं जम्प करायचे, 1 फुटाचं अंतर आहे, तुम्हाला पण आपण जम्प करायला, लॉंग जम्प आपण मारतो, स्कूलमध्ये पण आपण केलेले आहे. आता आपल्याला लॉंग जम्प मारायला लावली तर तुमच्यापैकी प्रत्येक जण कोणी 3 फूट जम्प मारेल, कोणी 4 फूट मारेल, कोणी 5, कोणी 6 फूट पण मारू शकतो लॉंग जम्प. प्रत्येकाची आपली एनर्जी कॅपॅसिटी त्यानुसार आहे. तसं इथं बघा ना की पहिल्यामधून इलेक्ट्रॉन दुसऱ्यामध्ये जम्प करेल, दुसऱ्यातनं परत खाली येईल, त्याची वेगळा स्पेक्ट्रम असेल. पहिल्यातून इलेक्ट्रॉन तिसऱ्यामध्ये जाईल आणि तिसऱ्यातून परत खाली येईल, ह्याचा परत वेगळा स्पेक्ट्रम येईल, असं होतं. म्हणजे इलेक्ट्रॉन फर्स्ट टू 2 जातो त्याचा वेगळा स्पेक्ट्रम, इलेक्ट्रॉन फर्स्ट टू 3 जातो त्याचा वेगळा स्पेक्ट्रम, इलेक्ट्रॉन फर्स्ट टू 4 जातो त्याचा वेगळा स्पेक्ट्रम, इलेक्ट्रॉन फर्स्ट टू 5. दिस इज नथिंग बट द शेल. म्हणजे इलेक्ट्रॉन पहिल्या शेल मधनं दुसऱ्या शेल मध्ये जातो आणि परत दुसऱ्या फर्स्ट वर येतो, फर्स्ट टू सेकंड एक्साइटेड स्टेट, सेकंड टू वापस फर्स्ट, ह्याचा वेगळा स्पेक्ट्रम. इथं इलेक्ट्रॉन पहिल्या शेल मधनं तिसऱ्यावर जम्प करतो आणि तिसऱ्यावर परत ग्राउंड स्टेट येतो, त्याचा वेगळा स्पेक्ट्रम. अशा स्पेक्ट्रल लाईन्स मिळाल्या आणि ते वेगवेगळ्या सायंटिस्टने शोधून काढले. सगळ्यात पहिली जी स्पेक्ट्रल लाईन होती ती म्हणजे आपल्या बाल्मर नावाच्या सायंटिस्टने शोधून काढली, बाल्मर सिरीज त्याला असं म्हणतात. आणि हा स्पेक्ट्रम वेगळा.
इलेक्ट्रॉन जर सेकंड वरून फर्स्ट वर आला त्याचा स्पेक्ट्रम वेगळा आहे, थर्ड वरून फर्स्ट वर आला वेगळा स्पेक्ट्रम आहे, फोर्थ वरून फर्स्ट वर आला वेगळा स्पेक्ट्रम आहे, आणि ते वेगळ्या सायंटिस्ट शोधून काढलं. त्याला लायमन बाल्मर पाशन फर्न सिरीज असं म्हणतात. सो वी कॅन से लायमन बाल्मर पाशन ब्रॅकेट आणि फर्न हे सायंटिस्ट 1 2 3 4 5. इथं जे आहे ते 1 2 2 3 4 असं आहे. इथं जे आहे ते 1 2 3 4 5 आहे. इथं 1 2 4 5 6 आहे. 1 2 5 6 7 आहे. इथं 1 2 6 7 8 आहे. लाईक दॅट असं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या सायंटिस्टला ह्या वेगवेगळ्या स्पेक्ट्रमच्या सिरीज मिळाल्या, वेगवेगळ्या स्पेक्ट्रमच्या सिरीज मिळाल्या, आणि त्याला लायमन बाल्मर पाशन ब्रॅकेट अँड फर्न हे सायंटिस्टचे नाव आहेत. लायमन सिरीज, बाल्मर सिरीज, पाशन सिरीज, ब्रॅकेट सिरीज आणि फर्न सिरीज ह्या सगळ्या सिरीज मिळाल्या. आणि ह्या सिरीज ह्याला इम्पॉर्टंट असं म्हणतो की दिस सिरीज हॅज लेड द फाउंडेशन ऑफ स्ट्रक्चर ऑफ अन एटम, बिकॉज वेगळा स्पेक्ट्रम मिळाला. म्हणजे इलेक्ट्रॉन फर्स्ट सेल पासून एक्साइट होऊन सेकंड सेलला जाऊ शकतो, थर्डला जाऊ शकतो, फोर्थला जाऊ शकतो, आणि पुन्हा तो वापस ग्राउंड स्टेटला येऊ शकतो आणि येताना वेगळी एनर्जी ऍब्सॉर्ब करतो. त्यामुळे त्याचा वेगवेगळा स्पेक्ट्रम मिळतो. आणि म्हणून हा जो काही स्पेक्ट्रम आहे हा स्पेक्ट्रम दाखवण्यासाठी काही वेगवेगळ्या लाईन्स पण आल्या. मग ह्यांचं ज्यावेळेस आपण सगळं कंबाईन करतो त्यावेळेस आपल्याला असा एक फॉर्म्युला मिळतो की फ्रिक्वेन्सी ऑफ ऑल दीज रेडिएशन इज इक्वल टू 109677 इंटू 1 अपॉन n1 स्क्वेअर मायनस 1 अपॉन n2 स्क्वेअर असा हा फॉर्म्युला मिळतो. हा फॉर्म्युला आता ह्याच्यामध्ये हे जे n1 n2 आहे दिस इज नथिंग द प्रिन्सिपल क्वांटम नंबर, तर आपण प्रिन्सिपल क्वांटम नंबर म्हणतो. सो दिस इज प्रिन्सिपल क्वांटम नंबर, दॅट इज 1 2 3 4 5. प्रिन्सिपल क्वांटम नंबर म्हणजे काय, शेल्स 1 2 3, ज्याला आपण 10वी पर्यंत KLMN असं म्हणतो. के दॅट प्रिन्सिपल क्वांटम नंबर. तर इथं फर्स्ट टाकायचे, या ठिकाणी सेकंड टाकायचे. हा आता रिडबर्ग कॉन्स्टंट आहे RH, त्याला रिडबर्ग कॉन्स्टंट असं म्हणतात. हे इक्वेशन आपल्याला मिळतं. हे इक्वेशन मॅथमॅटिकली प्रूव्ह केलं गेलं फॉर दिस लायमन बाल्मर पाशन ब्रॅकेट फर्न सिरीज. वेगवेगळ्या सायंटिस्टनी वेगवेगळी एक्साइटेड स्टेट इलेक्ट्रॉनची फाइंड आउट केली आणि त्याच्यासाठीच्या वेगवेगळ्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट केल्या, आणि फायनली ते सगळं इक्वेशन इथं सॉल्व्ह केले गेले. तो फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू रिडबर्ग कॉन्स्टंट. हा रिडबर्ग कॉन्स्टंट आहे. जसं आपण पाय कॉन्स्टंट घेतो, की जसं आपण प्लँक्स कॉन्स्टंट घेतो, जसं आपण ॲव्होगाड्रो कॉन्स्टंट घेतो, तसा हा रिडबर्ग नावाच्या सायंटिस्टने दिलेला कॉन्स्टंट आहे. ही व्हॅल्यू वेगळी असते पर सेंटीमीटर मध्ये, जूल मध्ये वेगळी असते, पर सेंटीमीटर मध्ये 1 अपॉन n1 स्क्वेअर मायनस 1 अपॉन n2 स्क्वेअर हा एनर्जी डिफरन्स आहे. तो परत पुढच्या एका इक्वेशन मध्ये येऊनच जाईल व्हेरिएंट मध्ये, आपल्याला तिथे पण तुमच्या लक्षात येईल. हा आपल्याला मिळाला. म्हणजे हे आता ह्याच्यामध्ये दिस इज नॉट एक्झाम ओरिएंटेड पार्ट, बट इट इज अ पार्ट ऑफ अंडरस्टँडिंग की स्पेक्ट्रल लाईन्स. सो स्पेक्ट्रल लाईन्स आला जेई नीटला विचारलं जाऊ शकतं. जेई नीटला हा स्पेक्ट्रल लाईन इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. दॅट इज स्पेक्ट्रल लाईन्स इज नथिंग बट द लाईन्स विच आर रिलेटेड विथ द स्पेक्ट्रम, and these are discovered by different scientists. I mean, we got this value for this one. सगळ्यात पहिलं बाल्मरने ही व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली आणि नंतर बाकीचे सायंटिस्ट त्याच्यामध्ये पुट केली. बाल्मरने जी कॅल्क्युलेट केली ती व्हॅल्यू होती 1 आणि ती होती 2, कारण यांची व्हॅल्यू फर्स्ट आहे इथं आणि सेकंडची व्हॅल्यू आहे, मतलब फर्स्ट सेल इथं आहे आणि सेकंड सेल इथं आहे, त्यामुळे 1 आणि 2 अशा व्हॅल्यूज आहेत. आणि त्याच्यानंतर बाकी सायन्सेस आपण नंतर हे जनरलाइज इक्वेशन फाइंड आउट केलं गेलं. दिस द जनरलाइज इक्वेशन, हे सरळ सरळ इक्वेशन आहे. त्यामुळे ऑल दीज आर नथिंग बट द spectral lines or spectral series you can say. म्हणजे सिरीज म्हणजे काय तर तुम्हाला इथं समजू शकतो. इलेक्ट्रॉन ज्या वेळेला फर्स्ट सेलवरून सेकंड सेलवर जातो एक्साइटेड स्टेटला आणि वापस ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो एनर्जी तो इमिट करतो, आणि तो जे वापस परत येतो त्याची जी काही स्पेक्ट्रल असते त्याची ती स्पेक्ट्रल लाईन म्हणजे ती स्पेक्ट्रल लाईन म्हणजे सिरीज आहे. म्हणजे प्रत्येकाचा स्पेक्ट्रम वेगळा वेगळा मिळाला असं त्याचा अर्थ होतो. हे पण माझ्या काळात शोधलं गेलं. दॅट इज व्हॉट वी कॅन से व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट, वन ऑफ द थिंग. नेक्स्ट इज क्वांटम थेरी. आणि क्वांटम थेरी काय ते पण आपण बघूया. फिजिक्स मध्ये क्वांटम मेकॅनिक्स नावाचे एक ऍडव्हान्स ब्रँच फिजिक्स मध्ये, जशा केमिस्ट्रीच्या खूप साऱ्या ब्रँचेस आहेत तशी क्वांटम मेकॅनिक्स नावाची फिजिक्स एक ऍडव्हान्स, म्हणजे फिजिक्स मध्ये सगळ्यात ऍडव्हान्स ब्रँच आहे, लेटेस्ट ब्रँच म्हणतात. आणि क्वांटम मेकॅनिकल मॉडेल आपण शेवटी पाहणार आहे, ते खरं तर त्या फिजिक्सच्या त्या ब्रँचने शोधून काढलेलं आहे. याच क्वांटम मेकॅनिक्स मध्ये क्वांटम थेरी नावाची एक थेरी आहे, आणि त्या ठिकाणी मॅक्स प्लँक एक थेरी पुट करतो. अकॉर्डिंग टू दिस क्वांटम थेरी, अकॉर्डिंग टू दिस मॅक्स प्लँक नावाचा सांगितलं त्या थेरीनुसार, एनर्जी इज नायदर इमिटेड नॉर ऍब्सॉर्ब कंटिन्युअसली बट इन अ डिसकंटिन्युअस मॅनर.
म्हणजे एनर्जी इमिट केली जाते. आता फॉर एक्झाम्पल सूर्यापासून आपल्याकडे एनर्जी येते, सन पासून आपल्याकडे एनर्जी येते, सूर्यापासून एनर्जी. ही एनर्जी कंटिन्युअस मॅनर मध्ये येत नाही, ती डिसकंटिन्युअस मॅनर मध्ये येते. आणि आपण पण ज्यावेळी एनर्जी ऍब्झॉर्ब करतो त्यावेळेला पण ती कंटिन्युअस मॅनर मध्ये ऍब्झॉर्ब करत नाही, ती डिसकंटिन्युअस मॅनर मध्ये ऍब्झॉर्ब करतो, डिसकंटिन्युअस मॅनर मध्ये ऍब्झॉर्ब, असं हे क्वांटम थिअरीचं म्हणणं आहे. म्हणजे काय आहे, तर फॉर एक्झाम्पल असं लक्षात घ्या की या ठिकाणी समजा हा सोर्स ऑफ लाईट आहे, हा सोर्स ऑफ लाईट, इथून जी एनर्जी इमिट केली जाते ती अशी कंटिन्युअस इमिट नाही केली जाते. इन्स्टेड ऑफ दिस ही एनर्जी अशी इमिट केली जाते, अशी डिसकंटिन्युअस मॅनर. ह्यातला जो एक डॉट आहे दॅट इज नथिंग बट द क्वांटा, सिंगल क्वांटा, म्हणजे पॅकेट्स ऑफ एनर्जी, बंडल्स ऑफ एनर्जी. सो एनर्जी इज इमिटेड और आयदर एनर्जी इज ऍब्झॉर्ब, म्हणजे एनर्जी इमिट होऊ किंवा एनर्जी ऍब्झॉर्ब होऊ, ती पॅकेट ऑफ एनर्जी और बंडल्स ऑफ एनर्जीच्या फॉर्मॅट मध्येच ती इमिट केली जाते किंवा ती ऍब्झॉर्ब केली जाते. हा त्याचा महत्वाचा कॉन्सेप्ट आहे क्वांटम थिअरी. त्यामुळं दिस इज नथिंग बट द पॅकेट ऑफ एनर्जी, दिस इज नथिंग बट द बंडल ऑफ एनर्जी. सपोज आपण जसं क्रिकेटमध्ये खेळताना काय स्कोर मांडण्याची पद्धत असते मुलांची, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, अशी. म्हणजे हा एक पॅकेट, हा एक पॅकेट, हा एक पॅकेट, हा एक पॅकेट, असं त्याचं म्हणलं जातं. सो येस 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 प्रशांत, नो डाउट. सो इस तरीके से मतलब ह्या पद्धतीने एनर्जी इमिट होते किंवा ऍब्झॉर्ब केली जाते. म्हणजे एनर्जी कंटिन्युअस मॅनर मध्ये नसते. आपण जर इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन पाहिलं तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन हा ब्रेक होत नाही, तो कंटिन्युअस असतो, तो कंटिन्युअस असतो. परंतु क्वांटम थिअरीनुसार मात्र जी काही एनर्जी इमिट केली जाते किंवा जी एनर्जी ऍब्झॉर्ब केली जाते ती पॅकेट ऑफ एनर्जी, बंडल ऑफ एनर्जी, म्हणजे एक बंडल ऑफ एनर्जी दुसरा बंडल, तिसरा, अशा एनर्जी इमिट केली जाते. आणि ती एनर्जी कशी दिली जाते, तो डेल्टा ई इज अ डिफरन्स इन एनर्जी, दॅट इज E2 मायनस E1, अशा फॉर्मॅट मध्ये दिली जाते. आणि ही एनर्जी किती असते, ही एनर्जी नथिंग बट एच म्यू, दॅट इज H is a Planck's constant, H is a Planck's constant, and mu is a frequency of radiated energy. Okay, अच्छा. सो ह्या पॅकेटची एनर्जी किती असते, ह्या पॅकेटची एनर्जी E2 मायनस E1 असते. E2 म्हणजे काय, E1 म्हणजे काय, तर E1 इज अ एनर्जी ऑफ फर्स्ट शेल. ऍटम मध्ये आपण शेल पाहतो, फर्स्ट शेल, सेकंड शेल, थर्ड शेल. E1 म्हणजे एनर्जी ऑफ फर्स्ट शेल, E2 म्हणजे एनर्जी ऑफ सेकंड शेल, आणि डेल्टा इज अ चेंज इन एनर्जी, असं तो फरक असतो. दॅट इज इक्वल टू एच म्यू, दॅट इज इक्वल टू एच म्यू. एच इज अ प्लॅंक्स कॉन्स्टंट, म्यू इज अ फ्रिक्वेन्सी. तिथल्या फ्रिक्वेन्सीने हे इमिट होतं, ती फ्रिक्वेन्सी मल्टिप्लाय बाय एच, प्लॅंक्स कॉन्स्टंट, that is nothing but the energy of this packet or energy of bundle. So that is what this is given by quantum theory. So according to quantum theory, energy is neither emitted nor absorbed in a continuous manner, but in a discontinuous manner. That is in the packet bundle of energy. And this packet of energy or bundle of energy is called as a quanta. This packet of energy is called as a quanta. So that is called as a quanta. So quanta is a small packet of energy, small bundle of energy. कुठला पण यापैकी एक, दोन, तीन, कुठला पण एक तुम्ही घ्या, that is nothing but the quanta. So according to quantum theory, energy is emitted, ज्याला आपण bundle of energy म्हणतो, ज्याला packet of energy म्हणतो, that is nothing but the quanta in this scientific language. So according to quantum theory, energy is emitted or absorbed in a quanta format or in a quanta. So quanta is a small packet of energy or small bundle of energy. That's all. So all many quantas are emitted by any of the source. Suppose there is a source of light, it emits many quantas of light, so it throw out like this. So अशा पद्धतीने एनर्जी फेकली जाते बाहेर आणि अशी एनर्जी येते क्वांटा, असे क्वांटम थिअरी. कुठल्याही क्वांटमची एनर्जी किती असते, तर एवढी असते. डेल्टा इज इक्वल टू E2 मायनस E1 इज इक्वल टू एच म्यू. डेल्टा इज अ डिफरन्स ऑफ एनर्जी, E1 इज द एनर्जी ऑफ फर्स्ट सेल, E2 इज एनर्जी ऑफ सेकंड सेल. आता हे नेहमी फर्स्ट आणि सेकंड असलं पाहिजे असं नाही, कुठला पण सिक्वेन्स मध्ये दोन. आपण जर स्ट्रक्चर ऑफ ऍटम असं गृहीत धरलं, हे आपण स्ट्रक्चर ऑफ ऍटम गृहीत धरलं, तर ह्याची जी एनर्जी आहे ती E1 आहे, ह्याची एनर्जी E2 आहे, ह्याची एनर्जी E3 आहे, ह्याची एनर्जी E4 आहे. कुठल्या दोघांचा डिफरन्स काय, डिफरन्स घेतला तर E2 मायनस E1 येतो. आपण जर या दोघांचा डिफरन्स घेतला E3 मायनस E2 येतो. आपण या दोघांचा घेतला तर E4 मायनस E3 येतो. म्हणजे हा डेल्टा ई जो आहे तो डेल्टा ई असा असू शकतो, E2 मायनस E1 किंवा E3 मायनस E2 किंवा E4 मायनस E3, असं असं किती पण जाऊ शकतो, कुठल्या पण दोघांना, तर आपण डेल्टा ई म्हणतो. पण तो तुम्हाला स्पेसिफाय करावा लागेल. हा, तुम्ही आता 3 आणि 1 मधला डिफरन्स नाही घेऊ शकणार, त्याला क्वांटा नाही म्हणणार, त्याला सिक्वेन्स मध्ये पाहिजे ते, असे ते जे आहे दॅट इज कॉल्ड एज क्वांटा. सो अकॉर्डिंग टू क्वांटम थिअरी, एनर्जी इज इमिटेड or absorbed in a discontinuous manner,
and that is nothing but in the form of quantum. हे चारही पाचही डिस्कव्हरीज व्हाव्या लागतात. ह्या 5 डिस्कव्हरी झाल्यानंतरच स्ट्रक्चर ऑफ ॲटम आपल्या समोर येईल. आणि म्हणून लक्षात घ्या, duality of matter exists in a dual nature, that is particle as well as wave nature. Electromagnetic radiations are the radiations that is high frequency alternating current emits the energy in the form of radiations, and these radiations consist of electric field and magnetic field, and hence those called as electromagnetic radiations. Electromagnetic radiations स्वतःचे काय characteristics आहेत, they travel with the speed of light. They consist of electric field and magnetic field which are perpendicular to each other. They travel through any medium, solid, liquid, gaseous, even vacuum से भी move कर सकते हैं. They don't need any medium for this propagation. आणि लाईटच्या स्पीडने ते जातात. आणि हाय एनर्जी रेडिएशन्स असतात इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन, आणि दे आर कॅरेक्टराइज्ड बाय वेवलेंथ, फ्रिक्वेन्सी, वेव्ह नंबर, एम्प्लिट्यूड वगैरे वगैरे त्यांनी ते ऐकले जातात. Then there is, you can say, next discovery is the spectrum. We have studied the spectrum. There are 2 types of spectrum: emission spectrum and absorption spectrum. Then the spectral lines has been discovered by different scientists, and the spectral lines मध्ये Lyman series, Balmer series, Paschen series, ब्रॅकेट सिरीज आणि फर्न सिरीज ह्या 5 सायंटिस्टने वेगवेगळ्या सिरीज फाइंड आउट केल्या. इलेक्ट्रॉन कुठून पहिल्यावर जम्प करतो त्यानुसार त्या सिरीज मिळतात. आणि शेवटची क्वांटम थिअरी, एनर्जी इज इमिटेड ऑर ऍब्सॉर्ब इन अ डिसकंटिन्युअस मॅनर, that is in the form of packets of energy, in the form of bundles of energy, that is nothing but the quanta or energy of single quanta. एका क्वांटाची एनर्जी कशी देखील दाखवली जाते, डेल्टा इज इक्वल टू लिखतो पाहिजे c1, that is equal to h mu. This is the way how we show the energy of single quanta, and हे अशी पण दिली जाऊ शकते. त्याच्यामध्ये डेल्टा इज द डिफरन्स ऑफ एनर्जी, एच इज अ प्लँक्स कॉन्स्टंट, अँड म्यू इज अ फ्रिक्वेन्सी ऑफ दिस रेडिएशन. किती फ्रिक्वेंटली ते रेडिएशन इमिट केले जातात त्यानुसार ती एनर्जी आपण त्याची कॅल्क्युलेट करू शकतो. So these discoveries laid the foundation of Bohr's atomic model. Clear? So आता let's move to the Bohr's atomic model. Now Bohr's atomic model becomes very easy with this part. Okay. So Bohr's atomic model. Let's go to Bohr's atomic model. As I stated, Bohr is a scientist who was a colleague of Rutherford. They were working together. But whenever the Rutherford's atomic model was criticized, he kept apart, and he overlooked all the discoveries in other fields, and he started developing his own model. That is called Bohr's atomic model. There are some assumptions of Bohr's atomic model. So number 1 is, you can say, assumptions of Bohr's atomic model. मला वाटतं लास्ट टाइम मी assumptions शिकवलेले आहेत. Number 1, whatever the model put forth by Rutherford, that is kept as it is by Bohr. Rutherford ने क्या बताया कि मतलब काय सांगितलं Rutherford ने कि atom consists of centrally situated highly dense area called a nucleus. Electrons revolves around the nucleus. ते जसं तसं आहे, म्हणजे त्यात काही चुकीचं नाही असं बोर म्हणतो. सो बोरचं असं म्हणणं आहे की whatever the model put forth by Rutherford, that is okay, that's right. Atom consists of centrally situated highly dense area known as nucleus, and electrons revolves around the nucleus. Nucleus central असतं and electrons revolves around the nucleus. हे असं मॉडेल त्याच्यामध्ये असतं. So electrons revolves around the nucleus. ओके, हे पहिलं atomic model त्या ठिकाणी हे पहिलं assumption त्याचं जायचं तसं आहे. दुसरं assumption असं आहे, the path in which electrons revolves, these paths are called as stationary orbits. The path in which electron जो revolve होतो atom च्या around मध्ये, see this is the structure of atom. आता हा या ठिकाणी इलेक्ट्रॉन, या ठिकाणी इलेक्ट्रॉन, इथे इलेक्ट्रॉन ज्याच्यामध्ये रिव्हॉल्व होतो, हा जो पाथ आहे, दिस पाथ इज नथिंग बट द स्टेशनरी ऑर्बिट. इलेक्ट्रॉन कसाही कुठेही मूव्ह होत नाही. स्पेरिकल स्ट्रक्चर मध्ये, स्पेरिकल स्ट्रक्चर ऑफ ॲटम मध्ये इलेक्ट्रॉन हॅज डिसाइडेड पाथ, एक फिक्स पाथ आहे त्यांचे. जसं की आपण गाडी ड्राईव्ह करत असताना प्रॉपर रस्त्याने नियम पाळून आपण गाडी चालवली पण पाहिजे. जसं आपण गाडी पर्टिक्युलर रस्त्याने घेऊन जातो, तशाच पद्धतीने या ठिकाणी इलेक्ट्रॉन ह्या पर्टिक्युलर पाथ मधून मूव्ह होत असतात. दीज पाथ्स आर कॉल्ड स्टेशनरी ऑर्बिट्स, अँड दॅट्स व्हाय इलेक्ट्रॉन नायदर ऍब्सॉर्ब एनर्जी नॉर इमिट एनर्जी इन बिटवीन. त्यामुळं इलेक्ट्रॉन जोपर्यंत स्वतःच्या पाथ मध्ये रिव्हॉल्व होत असतो तोपर्यंत हा एनर्जी ऍब्सॉर्ब पण करत नाही आणि एनर्जी इमिट पण करत नाही, दोन्ही पण नाही. आणि त्याच्यामुळं इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व होत राहतो.
जे ड्रॉबॅक होतं रुदरफोर्ड मॉडेलमध्ये. रुदरफोर्ड मॉडेलमध्ये काय म्हटलं जातं, मॅक्स प्लँक नावाच्या सायंटिस्टच्या थिअरीनुसार any charge particle when revolves in circular orbits emits the energy. Any charge particle when revolves in circular orbits it emits the energy. So हा इलेक्ट्रॉन जेव्हा सर्क्युलर ऑर्बिट मध्ये रिव्हॉल्व होतो तेव्हा तो एनर्जी इमिट करतो आणि त्याने जर एनर्जी इमिट केली तर त्याची एनर्जी कमी होते आणि फायनली इट शुड फॉल इनटू द न्यूक्लियस. तो न्यूक्लियस मध्ये फॉल डाऊन होतो. पण तसं होताना दिसत नाही. तो जर न्यूक्लियस मध्ये फॉल डाऊन झाला तर स्ट्रक्चर ऑफ ॲटम डिस्टर्ब झाला असतं. त्याच्यामुळं हा पॉईंट त्यासाठी त्याने आणलेला आहे. बोरने असं सांगितलं की इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व्स इन स्टेशनरी ऑर्बिट. Until it revolves in stationary orbit, it's neither absorb energy nor emit the energy. इलेक्ट्रॉन एनर्जी अब्झॉर्ब पण करत नाही आणि इलेक्ट्रॉन एनर्जी इमिट पण करत नाही असा इलेक्ट्रॉन फिरतो. हे त्याचं महत्वाचं पॉईंट आहे. तिसरा पॉईंट त्यांनी सांगितलं की द डिफरन्स ऑफ एनर्जी जो असतो दॅट इज यू कॅन से वेन इलेक्ट्रॉन ऍब्झॉर्ब सम एनर्जी जम्प्स टू हायर एनर्जी लेवल ऑर कम्स टू ग्राउंड. इलेक्ट्रॉन हा ऍब्झॉर्ब एनर्जी करून नेक्स्ट हायर एक्साइटेड स्टेटला जातो खाली पण येतो. हा जो काही एनर्जी डिफरन्स आहे तर त्याची काही एनर्जी इमिट केली त्याची फ्रिक्वेन्सी काय, तर फ्रिक्वेन्सी ऑफ इमिटेड रेडिएशन आपण त्याला म्हणतो. दिस फ्रिक्वेन्सी इज गिवन बाय म्यू. तर फ्रिक्वेन्सी ऑफ इमिटेड रेडिएशन इज नथिंग बट डेल्टा ई अपॉन एच प्लँक्स कॉन्स्टंट अशी असते. आता डेल्टा ई ची व्हॅल्यू आपण ऑलरेडी पाहिली. डेल्टा ई म्हणजे काय हो, वी हॅव सीन दॅट डेल्टा इज नथिंग बट E2 minus E1 सॉरी E2 minus E1 upon H. This is what we can say. Yes, and this is very important equation. Also called as you can say Bohr's equation for frequency. म्हणजे इथला जो इलेक्ट्रॉन एनर्जी इमिट करणार आहे त्याची फ्रिक्वेन्सी काय, तो फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट एनर्जी इज नथिंग बट डेल्टा ई अपॉन एच. डेल्टा इज नथिंग बट द डिफरन्स ऑफ एनर्जी अपॉन प्लँक्स कॉन्स्टंट. या इक्वेशन ती एनर्जी दिली जाते. हे पण त्यांनी सांगितलं. म्हणजे ह्या फ्रिक्वेन्सीमुळे इलेक्ट्रॉन वरती जर गेला तर एवढी फ्रिक्वेन्सी एनर्जी ऍब्झॉर्ब करतो, हा एनर्जी ऍब्झॉर्ब करतो आणि तो जर एक्साइटेड स्टेटला जाऊ शकतो आणि अगेन कम टू ग्राउंड स्टेट असं त्याच्यामध्ये होऊ शकतं. दॅट इज थर्ड पार्ट. फोर्थ पार्ट MVR is equal to integral multiple of h upon 2 pi. इंटिग्रल मल्टिपल ऑफ h upon 2 pi असं एक इक्वेशन येतं. आता ह्या इक्वेशनचा अर्थ काय होतो लक्षात घ्या. MVR is equal to integral multiple of h upon 2 pi. ह्याला आपण अँग्युलर मोमेंटम असं म्हणतो. अँग्युलर मोमेंटम म्हणजे इलेक्ट्रॉनला मुळातच सर्क्युलर मोशन मध्ये मूव्ह करायचं. तेव्हा कुठलीही बॉडी जे सर्क्युलर मोशन मध्ये मूव्ह करते त्याला अँग्युलर मोमेंटम असतं. त्याचं एक मोमेंटमचं एक्झाम्पल तुम्हाला माहिती आहे. आपण बसमध्ये बसल्यानंतर आपण बसचं स्पीड अक्वायर केलेलं असतं. बसला जर अचानक ब्रेक लागला तर आपण पुढे ढकललं जातो किंवा बसने जर टर्न मारला तर आपण थोडंसं लेफ्ट साईडला ढकललं जातो. त्याला अँग्युलर मोमेंटम असं म्हणतात. कारण त्या अँगलमध्ये बस टर्न झालं की आपण बाहेरच्या बाजूला फेकलं जातो. तसा इलेक्ट्रॉन हा इकडं रिव्हॉल्व होत असताना असा म्हणजे हा इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व होतोय त्याची सर्क्युलर अशा दिशेने जातो. त्याला आपण अँग्युलर मोमेंटम असं म्हणतो. हे अँग्युलर मोमेंटम. मग जो इलेक्ट्रॉन ज्या पर्टिक्युलर ऑर्बिट मध्ये रिव्हॉल्व होत असतो त्या इलेक्ट्रॉनचा अँग्युलर मोमेंटम हा त्या ऑर्बिटच्या एनर्जी एवढा असावा लागतो. कुठला इलेक्ट्रॉन कुठल्या ऑर्बिट मध्ये रिव्हॉल्व होऊ शकतो, कुणी कुठं रिव्हॉल्व होऊ शकत नाही. आता तुम्ही समजा एक्झाम देण्यासाठी तुम्ही समजा 10th एक्झाम किंवा 12th एक्झाम द्यायला तुम्ही बोर्ड सेंटरवरती केलं आणि तुम्ही कुठल्या बेंचवर नाही बसू शकत, कुठे पण नाही बसू शकत. मला काय 12वीची परीक्षा द्यायची, मी कुठल्या तरी बेंचवर बसून परीक्षा देतो असं होईल का? इट्स नॉट. डिसाइडेड असतं की ह्या ठिकाणी तुमचा नंबर ह्या बेंचवर आलेला आहे, तुम्ही ह्या बेंचवर ह्या रूम मध्ये बसायचं, तिथून तुम्ही तो पेपर द्यायचा. डिसाइडेड असतं. तसंच या ठिकाणी आहे, कुठला इलेक्ट्रॉन कुठल्या ऑर्बिट मधून रिव्हॉल्व होणार हे कसं डिसाइड होणार. So the angular moment of that electron must be integral multiple of h upon 2 pi. h upon 2 pi indicates the energy of that particular orbit. हे जे आपण स्टेशनरी ऑर्बिट म्हणतो त्या स्टेशनरी ऑर्बिटची एनर्जी हा इंटिग्रल मल्टिपल आपण h upon 2 pi देतो. त्या इलेक्ट्रॉनची एनर्जी अँग्युलर मोमेंटम जर मॅच झाला तरच तो इलेक्ट्रॉन त्या पर्टिक्युलर ऑर्बिट मध्ये रिव्हॉल्व व्हायला अलाउड केलेला असतो आणि तो त्याच्यामध्ये रिव्हॉल्व होऊ शकत नाही. दॅट इज व्हॉट वी आर. सो the electron which revolves in that particular orbit is nothing but integral multiple of h upon 2 pi असा तो असतो. आणि तरच त्या ठिकाणी तो इलेक्ट्रॉन त्या ऑर्बिट मध्ये त्या सेल्स मध्ये रिव्हॉल्व होऊ शकतो. सो दिस व्हॉट वी कॅन से अँग्युलर मोमेंटम. सो दिस व्हॉट वी आर. सो हे सगळे त्याचे महत्त्वाचे अजम्पशन्स होते बोर्स ॲटॉमिक मॉडेल. आता ह्या अजम्पशनच्या आधारात त्याचे काही मेरिट्स आपल्या समोर येतात. देयर आर सम मेरिट्स ऑफ बोर्स ॲटॉमिक मॉडेल्स. Within next 5 minutes, we can cover this merits of Bohr's atomic model. Bohr's atomic model, merits. So we have some merits of Bohr's atomic model.
आता बोर ॲटॉमिक मॉडेलने आपल्या समोर अनेक मुद्दे मांडले. देर आर मेनी अजम्पशन्स ही पुट फोर्थ, आणि ते पण त्या बॅकग्राऊंड वरती, म्हणजे ज्या दुसऱ्या डिस्कवरी झाल्या होत्या त्या डिस्कवरीचा आधार घेऊन बोरने आपल्यासमोर काही अजम्पशन्स मांडले. त्या अजम्पशनचे महत्व काय, त्या अजम्पशन्स कसं बरोबर आहे हे सांगणार दॅट इज मेरिट. म्हणजे त्यांनी केवळ त्याला वाटलं म्हणून गृहीतच धरलं असं नाही. सायंटिस्टला वाटलं तरी हे सगळं प्रूव्ह करावं लागतं, हे सगळं त्यांनी प्रूव्ह केलं. आणि ते कसं प्रूव्ह केलं तर ते आपण या ठिकाणी बघतो. दॅट इज यू कॅन से. तर सगळ्यात पहिलं त्यांनी कॉन्सेप्ट पाहिला स्टेशनरी ऑर्बिटचा. सो स्टेशनरी ऑर्बिट्स, these are nothing but the shells, and these shells are called as a principal quantum number as n is equal to 1, 2, 3, 4. Bohr is the first scientist who classified shells as 1, 2, 3. He numbered shells as 1, 2, 3, 4. त्याच्या अगोदर कुठल्याच सायंटिस्टनी शेल्सला नंबर्स दिले नव्हते. ज्याला आपण KLM म्हणतो स्कूल सेक्शन मध्ये, तोच KLM म्हणजे 1, 2, 3, 4 ऑर्बिट्स. हा हे जे नंबर आहे, हा नंबर मुळात बोहरने दिला. दुसऱ्या कुठल्या सायंटिस्टने हा नंबर दिलेला नव्हता. त्यामुळे स्टेशनरी ऑर्बिट म्हणणं आणि त्यांना नंबर देणं, दिस इज डन फर्स्ट टाइम बाय ओनली बोर सायंटिस्ट. तेव्हा बोरने फिक्स केलं की स्टेशनरी ऑर्बिट असतात आणि त्यांचं नंबरिंग 1, 2, 3, 4 अवे फ्रॉम द न्यूक्लियस असतं. अवे फ्रॉम द न्यूक्लियस, न्यूक्लियसच्या सगळ्यात जवळ त्याला फर्स्ट येईल, नंतर दूर दूर जाऊ तसं 2, 3, 4 असं जातं. त्यालाच KLM असं पण म्हणू शकतो. हे सगळ्यात पहिलं झालं, हे सगळ्यात पहिलं घडलं जे बोहरने केलं. लक्षात आलं, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आता दुसरा मुद्दा म्हणजे रेडियसचा आहे. ओके, दुसरा मुद्दा म्हणजे रेडियस आहे. आता हा जो इलेक्ट्रॉन आपण पाहतो या ठिकाणी, सपोज न्यूक्लियस ऑफ ॲटम. ओके, तर न्यूक्लियस पासून ह्याची रेडियस फाइंड आउट करायला पाहिजे. न्यूक्लियस पासून ह्याची रेडियस फाइंड आउट करायला पाहिजे. दॅट इज इथून ते इथपर्यंत आपल्याला त्याची न्यूक्लियस रेडियस फाइंड आउट करायला पाहिजे. तर पहिल्या ऑर्बिटची रेडियस किती आहे, दुसऱ्याची रेडियस किती आहे, तिसऱ्याची रेडियस किती आहे, हे कसं काढणार, ते पण आपल्याला रुदरफोर्ड बोर नावाच्या सायंटिस्टने दिलं. त्यांनी सांगितलं की रेडियस RN इज नथिंग बट द n² इंटू A0 असं दिलं. आणि A0 ची व्हॅल्यू फिक्स असते 52.9 पिकोमीटर अशी ती व्हॅल्यू असते. दिस इज A0. हा कॉन्सेप्ट. सो रेडियस ऑफ n सेल, रेडियस ऑफ n सेल इज इक्वल टू n². n म्हणजे हाच परत 1, 2, 3, 4 ते टाकायचं इंटू A0 त्याला मल्टिप्लाय करायचं. दॅट इज द रेडियस ऑफ दिस सेल. तो पहिल्याची रेडियस नाही का, तिथं जर आपण 1 टाकलं, म्हणजे पहिलं जे शेल आहे, पहिलं जर 1 टाकला, पण 1² 1 इंटू A0 ची व्हॅल्यू 52.9 आहे, जी बोरनी मोजली. म्हणजे हायड्रोजनच्या पहिल्या ऑर्बिटची रेडियस सुद्धा बोरनी मोजली. लक्षात घ्या, ही हॅज गिव्हन द फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट द रेडियस ऑफ ऑर्बिट, आणि त्यांनी ती मोजली आणि ही फाउंड दॅट दिस रेडियस इज 52.9. त्यामुळे इथं जर ती व्हॅल्यू पुट केली, तर पहिल्या ऑर्बिटची रेडियस ही 52.9 पिकोमीटर एवढी रेडियस त्या ठिकाणी आपल्याला मिळते. हा त्याचा दुसरा पॉइंट. ओके, आता तिसरा पॉइंट त्याचा काय लक्षात घ्या की एनर्जी ऑफ शेल. त्यामुळे एनर्जी ऑफ एन सेल ही पण कॅल्क्युलेट करतात. तर एनर्जी ऑफ एन सेल कशी कॅल्क्युलेट करतात, ते रिडबर्ग कॉन्स्टंट इंटू 1/n² असा तो फॉर्म्युला आहे, अशी येते. सो ही हॅज ऑल्सो गिव्हन द फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट द एनर्जी ऑफ एन शेल. म्हणजे हे जे शेल्स म्हणतो आपण, याची एनर्जी किती आहे, याची किती आहे, याची किती आहे, ही कॅन फाइंड आउट, वी कॅन फाइंड आउट. अँड ही इट इज द फॉर्म्युला En is the energy of n cell. Energy of n cell is equal to Rydberg constant in bracket 1/n². असं येतो 1/n². असं येतो. सो RH is the Rydberg constant, जो आपण ऑलरेडी पाहिला होता मगाशी 10677, किंवा मग -2.18 जूल मध्ये येऊ शकतो. सो Rydberg constant 1/n². n म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, पूर्ण हेच येतं. So this is the formula by which we can calculate the energy of that nth shell. Nth shell ची एनर्जी आपण त्या अनुषंगाने कॅल्क्युलेट करतो. त्यामुळे पहिल्याची एनर्जी किती आहे तिथे 1 टाकायचं, दुसऱ्याची एनर्जी किती आहे त्या ठिकाणी 2 टाकायचं, तिसऱ्याची एनर्जी किती आहे त्या ठिकाणी 3 टाकायचं. सो ऑन विच वी कॅन पुट दिस वन. सो ऑन पुट कर सकते हैं, वी कॅन कॅल्क्युलेट द एनर्जी ऑफ एन सेल. हा पण त्यांनी त्याचं एक त्या ठिकाणी मेरिट दिलं. दिस व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट व्हॉट वी कॅन से. सो बाय युजिंग Bohr's theory, these are the very important merits of that. Number one, he has given the concept of stationary orbit. That is, he numbered the shells as 1, 2, 3 or KLM and from the nucleus. He has also given the formula to calculate the radius of n cell. Also given the formula to calculate the radius of n cell, and this is nothing Rn is equal to n² A0, where A0 is this value. And he has also given the formula to calculate the energy of n shell by using the Rydberg constant. So these are very important merits of this Bohr's atomic model. Even Bohr is the scientist who calculated the spectral lines or spectrum of hydrogen. हायड्रोजनचा स्पेक्ट्रम कसा असतो, कसा असेल याच्याबद्दल पण त्यांनी प्रिडिक्शन दिलं.
आता हायड्रोजनचा स्पेक्ट्रम कसा असतो आणि कसा असेल हे आपण नेमकं उद्याच्या लेक्चरमध्ये डिस्कस करूयात. सो देन थँक्यू मच, सी यू टुमॉरो अँड गुड डे एव्हरीवन.